नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, केजीएन मॅथ आणि रीजनिंग अकॅडमी मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण अल्जेब्रा बीजगणिताचा महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत। बऱ्याच विद्यार्थ्यांना या टॉपिक बद्दल माहितच नाही। असे गणित प्रत्येक परीक्षेत नेहमी येतात। एका संख्येचा 5/8 चा 3/10 चा 4/9 45 असेल तर ती संख्या कोणती? लक्षात घ्या, माझं म्हणणं काय बघा, माझ्या स्टाईल कडे पाहतो तो पटकन डोक्यात येईल बघा। माझं म्हणणं आहे का ही एक संख्या आहे, आपल्याला ती संख्या माहित नाही। या संख्येचा किती बात 5/8 ही संख्या आहे। या संख्येचा 3/10 ही संख्या आहे। या संख्येचा 4/9 ही संख्या आहे आणि ही संख्या किती आहे बा तर 45। चलो बोल, ही संख्या किती आहे बा तर 45 आहे। तर बा जी आपल्याला शेवटी संख्या मिळाली ना, आपल्याला कोणती संख्या पाहिजे? मूळ संख्या पाहिजे। तर मूळ संख्या काही मगजमारी करायची नाही, काही टेन्शन नाही घ्यायचं, डायरेक्ट डोक्यात आणायचं का जे शेवटी मिळाली ते लिहायचं। आणि काय करायचं बघा, हे जे दिलेले आहेत अपूर्णांक याचं सरळ उलट करायचं आणि गुणून टाकायचं, झालं गणित। काही अक्कल लावायचं कामच नाही। 5/8 आहे तर लिहायचं 8/5। उलट केलं तर इकडून इकडे येते आणि सरळ केलं तर इकडून इकडे जाते। म्हणजे जर एक संख्या देऊन असेल त्याची शेवटची संख्या 45 विचारली असेल तर सरळ गुणा, शेवटी जी दिली असेल उत्तर दिलं असेल पहिल्याच विचारलं असेल तर उलट करून गुणा। हे आहे टेक्निक। मग 8/5 तर इथं लिहायचं 3/10 आहे तर 10/3, 4/9 आहे तर 9/4। प्रॉब्लेम काय आहे? विद्यार्थ्याला येते पण त्याला ट्रिक्स नाही माहित। ती परफेक्ट माहित झालं तर विद्यार्थ्याला अडतच नाही। 5/8 आहे ना, 5/9 45 एक तो कटला। दुसरं 4×2 8 3×9 लक्षात घ्या, 9×2 18 18 180 गुणिला 3 18×2 36 18×3 54 540। म्हणजे मूळ संख्या कोणती असेल 540। ऑप्शन 5 त्याने काळ करायचं। बोला, आवडली का नाही माहिती ट्रिक? लक्षात ठेवा, मूळ दिली असेल सरळ गुणाचं, शेवटली दिली असेल उलट गुणत आणा। म्हणजे याचं व्यस्त करायचं त्यानं गुणा, पटकन भेटल उत्तर। माझा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आवर्जून मित्रांना सांगा आणि घंटी तो वाजवा। नमस्कार।